हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। ही सुंदर अशी क्यूटशी फुलपाखरू कसं बनवायचं ते आपण एकदाच सोडून अशा पद्धतीने ही लोकर इथे लॉक करून घ्यायची आहे। आपल्याला अशा पद्धतीने बसवून घ्यायची आहे आणि याचे आपण टोटल 10 राऊंड अशा पद्धतीने हे लॉक करायच्या आधी आपण थोडीशी लोकर एक्स्ट्रा बाजूला पुढच्या बाजूला ठेवणार आहोत आणि नंतर अशा पद्धतीने हे दोन्ही दातांच्या मधून हे अशा पद्धतीने आपण